कहता है आसमान में सुरंग नहीं होती, एक पत्थर तो तबियत से उछालो यारो। हे वाक्य खऱ्या अर्थाने सार्थ केलेले आहे नागपूरच्या ईश्वरीने। ईश्वराची देण म्हणून आई वडिलांनी या मुलीचे नाव ईश्वरी ठेवले। ईश्वरी ही एक दृष्टिहीन आहे, ती सुंदर जग बघू शकत नाही, पण स्वतःच्या जिद्दीने आणि स्वतःच्या कार्याने ईश्वरीने स्वतःचे जग अतिशय सुंदर केलेले आहे। तिने नेमकं काय केलेलं आहे, तिने काय कार्य केलेलं आहे, तिचं हे कार्य बघून तुम्हालाही ईश्वरीवर नक्कीच अभिमान वाटेल। बघूयात लोकमत सहा स्पेशल रिपोर्ट। ती जन्मापासूनच दृष्टिहीन, पण डोळ्यांनी जग बघू शकली नसली तरीही आपल्या कार्याने मात्र ईश्वरीने हे जगच जिंकले। अवघ्या 11 वर्षात ईश्वरीने पोरबंदर मध्ये समुद्र यश मिळवले आणि 26 जानेवारीला अर्थातच प्रजासत्ताक दिनी नागपूरच्या अंबाझरी तलावात पोहत जाऊन तलावाच्या मधोमध तिरंगा ध्वज फडकवीत राष्ट्रप्रेमाने नागपूरकरांची मान उंचावली। ईश्वराची देणगी म्हणून आम्ही तिचे नाव ईश्वरी ठेवले असे ईश्वरीच्या पालकांनी लोकमतला सांगितले आणि आज ईश्वरीने आई वडिलांनी दिलेले हे नाव सार्थकी ठरविण्याकडे मार्गक्रम केलाय। उत्तर अंबाझरी येथील अंध मुलांच्या शाळेत शिकणारी ईश्वरी कमलेश पांडे ही 7 वर्गात आहे। जलतरणात अतिशय तज्ञ असलेली ईश्वरीने 26 जानेवारीला 24 मिनिटे अंबाझरी तलावात जलतरण करीत 500 मीटरचे अंतर पार केले। तलावाच्या मध्यभागी पोहोचल्यावर प्रशिक्षकाने तिच्या हातात तिरंगा ध्वज दिला तर उभारलेल्या खांबावर तिने तो ध्वज फडकविला। अंबाझरी जलसंवर्धन व संरक्षण समितीच्या वतीने दरवर्षी 26 जानेवारीला एका जलतरणपटूला तलावाच्या मधोमध तिरंगा फडकविण्याचा सन्मान दिला जातो। यावर्षी हा सन्मान ईश्वरीला देण्यात आले। पोरबंदर येथील तिची कामगिरी पाहून तिची निवड करण्यात आली। माझा अनुभव खूप छान होता आणि मी जेव्हा समुद्रामध्ये गेले तेव्हा मला लाटांचा खूप आवाज आला आणि तेव्हा मी सर्वात पहिले घाबरली मी आणि मग मी स्विमिंग करत समोर गेले तर मग मला खूप छान वाटलं आणि मग मला तेव्हा पोहूशच वाटलं आणि मग जेव्हा माझी स्पर्धा होती तेव्हा पण मला थोडी भीती वाटली आणि मग जेव्हा मी समोर गेली आणि तेव्हा मला खूप छान वाटलं आणि ती स्पर्धा मला सोडूशच नाही वाटली आणि मला तिचं पाणी पण छान वाटत होतं। सुरुवातीला तर वाटली थोडी आणि मग नंतर छान वाटलं। स्विमिंग टँक आणि तलावाचं पाणी, स्विमिंग टँक म्हणजे पाणी क्लोरिनचं असतं आणि तलावातलं पाणी असं गोड असतं आणि समुद्राचं पाणी खारं, असा मला फरक जाणवला। नाही सुरुवातीला नाही वाटली, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी थोडस म्हणजे रड आला, थोडी भीती वाटली मग। म्हणजे सुरुवातीला तर वाटली 2-3 दिवस, पण पहिल्या दिवशी तेवढी नव्हती वाटली। तेव्हा मी विचार केला की नाही आता तर आपल्याला समोर जायचंच आहे। मला खूप छान वाटलं आणि मला मान मिळाला, सन्मान मिळाला आणि मी तो देशाचा झेंडा मी उंचावला आहे आणि मी कुठेही जाते तर मला आता लोक ओळखायला लागले आहेत। माझा हा संदेश आहे की जे दिव्यांग नेत्रहीन मुलं आहे त्यांनी जर असाच प्रयत्न केला तर ते जीवनात यशस्वी होऊ शकतील। यावर्षी 10 जानेवारीला ईश्वरीने अभूतपूर्व कामगिरी केली। गुजरातच्या पोरबंदर येथे स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडियाने आयोजित केलेल्या समुद्रातील 5 किलोमीटरच्या जलतरण स्पर्धेत तिने सहभाग घेतला। 3 तास 51 मिनिटात तिने हे अंतर पार केले आणि या स्पर्धेत ईश्वरी दुसऱ्या क्रमांकाची विजेती ठरली। ईश्वरीला सुरुवातीला कुणीही प्रशिक्षण द्यायला तयार नव्हतं, तेव्हाच ईश्वरीसाठी देवदूत ठरलेले ईश्वरीचे कोच संजय बाटवे यांनी ही जबाबदारी घेतली। दृष्टिहीन ईश्वरीला शिकवणे नवीन आव्हान होते। ती तलावात उतरली तेव्हा दिशा कळत नसल्याने कुठेही धडकायची। तिच्या हातपायाला आणि डोक्यालाही जखमा झाल्या, मात्र तिने आणि कोच बाटवे यांनीही संयम ढळू दिला नाही तर स्विमिंग पूलच्या मध्ये दोर बांधून सरळ रेषेत पोहण्याचा सराव केला आणि आज ईश्वरी ही मोठ्या यशाकडे वाटचाल करीत आहे।
ईश्वरी पांडे ही दृष्टीहीन जलतरणपटू गेल्या 3 वर्षापासून माझ्या प्रशिक्षणाखाली आहे आणि मागच्या वर्षी 26 जानेवारीला तिनी अंबाधरी आरपार केला होता आणि तिची सगळी नेत्रदीपक कामगिरी बघून आम्ही ठरलो की तिला आता समुद्रात सुद्धा अनुभव द्यावा म्हणून श्रीराम क्लब SFI गुजरात इथे जे कॉम्पिटिशन झाली त्यामध्ये तिने सहभाग घेतला आणि सहभाग घेण्याच्या अगोदर अतिशय थंड पाण्यामध्ये तिने 2 ते 3 तास सराव तो केला तिने सहन केला आणि तिची कामगिरी बघून आम्ही तिला 5 किलोमीटरच्या कॉम्पिटिशन करता तिथे सहभाग नोंद झाला. त्याच्यामध्ये भारतातून अनेक दिव्यांग आलेले होते त्याच्यामध्ये ईश्वरीनी 2रा क्रमांक प्राप्त केला आणि तिने हे अंतर 3 तास 1 मिनिटामध्ये पोहून जाण्याचा एक कामगिरी फार मोठी कामगिरी तिने या एवढ्याशा 12 वर्षीय मुलीने बजावलेली आहे. हिची जी कामगिरी अतिशय नेत्रदीपक आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ती ज्या कॉम्पिटिशन झाली पॅराच्या त्या सर्व याच्यामध्ये आम्ही तिला सहभागी करून घेऊ आणि नागपूर नगराचं नाव आपल्या संपूर्ण विश्वामध्ये कसं जाईल याच्याकरता शार्क ॲक्वेटिक स्पोर्टिंग इन्स्टिट्यूटतर्फे संपूर्ण प्रयत्न आहे. ईश्वरी केवळ पोहण्यातच नव्हे तर गाण्यातही तज्ज्ञ आहे. प्राथमिक आणि प्रवेशिका प्रथम परीक्षा दिलेली ईश्वरी हार्मोनियम वाजवते आणि सुंदर गीतही गाते. ईश्वरी जन्माला आली तेव्हा दोन्ही डोळ्यांचे रेटिना निकामी असल्याचे लक्षात आले. अनेक उपचारही केलेत पण उपयोग झाला नाही. तेव्हा घरच्यांनी देवाची हीच देणगी म्हणून तिचा सांभाळ केला. अंधत्वामुळे लहानपणापासून मिळालेल्या असंख्य जखमांवर तिच्या यशाने फुंकर घातली आहे. आई वडील आजी आजोबा यांची लाडकी ईश्वरी हिची कामगिरी खरच थक्क करणारी आहे आणि आज ईश्वरीच्या या कामगिरीवर संपूर्ण नागपूरकर अभिमान करताय. नागपूरहून सुरभी शिरपूरकर, लोकमत.